कडेने गवत पसरून देऊ, गवताच्या कडेनं काळे आसू, सगळीकडून दोऱ्याने शिवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू.
बघितला मान्य कशी मस्ती करते. कधी कधी काहीच करायला भेटत आहे, खूप वेळ असेल त्याच्यामध्ये करायला भेटतं. पण ॲक्च्युली खूप बदल दिसत आहे मला माझ्या याच्यामध्ये. दॅट्स हे महत्त्वाचं आहे. तुम्ही किती वेळ करताय, कसं करताय, त्याच्यामुळे किती बदल घडतो हे महत्त्वाचं आहे. सो आज बनवणार आहे कॉर्नचं सॅलड. व्हिडिओ शर्टपर्यंत की बघा. नमस्कार, वेलकम बॅक अगेन. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज संध्याकाळी आपण साधं कॉर्नचं सॅलड बनवणार आहे कॉर्न वापरून. तर कसं बनायचं तर पटकन बघायला घेऊया. कॉर्न सॅलड बनवण्यासाठी पहिले आपल्याला कॉर्न हे अशा पद्धतीने उकडून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे इथे गाजर आणि काकडी मी एकत्र केलेली आहे. तर इथे आधी गाजर आणि काकडी एकत्र किसून घेतलेली आहे. ही आधी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे कांदा आहे, एक अर्धा कांदा आहे आणि टमॅटो आहे अर्धा. खूप सिंपल आहे, काही फार त्याला हे नाही लागत, अवघड नाही आहे जराही. त्याचप्रमाणे इथे आपले कॉर्न आहे, कॉर्न ॲड करूया. आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. यामध्ये ना हलकं मीठ घालूयात. कॉर्न उकडताना आपण घातलं होतं, पण थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे थोडंसं ब्लॅक पेपर, अगदी थोडंसं, आणि ह्यामध्ये थोडा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि हे मिक्स करायचं पुन्हा. याच्यात कोथिंबीर असेल तुम्ही वापरली तरी चालेल. माझ्याकडे कोथिंबीर संपलेली आहे, पण मला ना तिखट खाल्ल्याशिवाय असं चव लागत नाही तोंडाला. सो मी इथे माझ्याकडे ग्रीन चटणी आहे, ती मी अशी थोडीशी घालून घेते आणि याला मिक्स करते. की माझा प्रॉब्लेम आहे की जर माझ्या तोंडाला ती तिखट ह्याची चव लागत नाही तोपर्यंत असं वाटत नाही की मी जेवले किंवा काहीतरी खाल्लंय आणि माझं पोट भरलंय. सो तिखट अशी हिरवी चटणी वापरली आहे आणि आपलं हे सॅलड आहे तयार आहे. काही फार वेळ नाही आणि काही अवघड नाही आहे, खूप साधा आणि सिंपल आहे. आणि हे एवढं जरी खाल्लं तरी तुम्हाला रात्री जेवणामध्ये तरी भरपूर आहे. सो आपल्या इथे सॅलड आता हे तयार आहे. ओके, तर आपल्या इथे कॉर्न सॅलड आता तयार आहे. खाऊन दाखवते, कारण की ग्रीन चटणीचा प्रयोग मी पण पहिल्यांदा केलेला आहे. मस्त लागते. तिखट मी बोलली होती, मला तिखट आवडतं. तिखट झालेलं आहे. ज्यांना तिखट खायची सवय आहे, तर ज्यांचा हा प्रॉब्लेम आहे की माझं कसं आहे, तिखट खाल्ल्याशिवाय वाटत नाही की आपण जेवले किंवा काय खाल्लंय, त्यांच्यासाठी मस्त आहे. आणि खास वजन कमी करण्यासाठी, वेट लॉस करण्यासाठी, डिनरसाठी सगळ्यात चांगला ऑप्शन आहे. 7च्या आत 8च्या आत हे बाउल भरून असं तुम्ही सॅलड वगैरे खाल्लं तरी खूप छान आहे. ते नक्की खाऊन बघा, करून बघा आणि पहिलं, आणि मग खाऊन बघा आणि मला सांगा की काय वाटतं. आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. बाय.